तर गावाला काय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा. थांबा गो खाल्ला चालू का सो करता पक्वाद वाजव हात बघायचे लाल झाले. 12 गणपतींका वाजवले 12 गणपतींका खाऊचे पडद्या मागचे कलाकार दुसरा शेवटचा घर नवीन आयटम मंडळी बघा. शेवटचा बंद आम्ही चाललो आता. शेवटचा घर फक्त या पुढे जाऊन बोलायचं एवढ्यात काय दाखवत काळोखात काय दाखवत. आम्ही शेवटच्या घरात वाजले बघ 3:15 झाले. 3:15 झाले. घराचे मालक शेवटच्या खाली बसा बुवा इथे का सांग सांग मंडळ सांगायचं म्हणजे आमच्या आवेरा गावातील एक क्रिएटर म्हणा गेलो. त्याच्यात सबस्क्रायबर्स वाढत तुम्ही का सपोर्ट केला तर तो अजून असं मोठं क्रिएटर बना शकता. तो आपली इतकी मेहनत करून आपले सगळे व्हिडिओ करता. त्याला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय करा, कमेंट करा, शेअर करा. गावाला आजच्या दिवसातला शेवटचं भजन. तुम्ही थंड किती नाही आजच्या दिवसातला शेवटचं भजन. मालक असत जिल्हा बाळाजी आणि रवींद्र बाळाजी. हात दाखवायला दोघांनी. ह्या भजन पण तुम्ही एन्जॉय करा. बाकी माझी टीम असा आहे सर. ओपन केलेलो आम्ही 80 रुपयात घेतलं मुंबईत त्याची किंमत 30 रुपये. प्रॉफिट गावला गणपतीचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातला शेवटचं भजन आम्ही बाळूजींकडे केलेला. रवींद्र बाळूजी आणि जिल्हा बाळूजी सगळं झाला. आपल्याकडे आज टोटल 12 भजनं झाली. भजनं तुमका आवडली असतात अपेक्षा करतोय. आणि रात्रीचे आता 3-3:30 झाले. 3:30 वाजले. आजचा दिवस आमचा होय सरता. तर गावाला काय करा,